सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान व उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया मोफत, एंजिओग्राफी फक्त 5,000 रुपये, एंजिओप्लास्टी मोफत, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. महात्मा फुले योजनेअंतर्गत बायपास व एंजिओप्लास्टी अगदी मोफत. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. संपर्क हृदयशास्त्र विभाग, सिद्धेश रासम, 8355 88 56 67. हॉस्पिटल रिसेप्शन 023 67 23 40 00 आणि मोबाईल 93 700 56 076 94 209 076 61 आणि 70 202 90 316. कुडाळ येथे भारतीय जनता पक्ष आणि विशाल सेवा फाउंडेशनच्या वतीनं 14 मार्चला होणाऱ्या शिवगर्जना या महानाट्याची तयारी जोरदार सुरू आहे. या महानाट्यास केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी सहकुटुंब येण्याचं मान्य केलंय, तर केंद्रीय मंत्री अनुराग ठाकूरही उपस्थित राहणार आहेत. शिवगर्जना या नाट्यप्रयोगाचा कोकणातला हा पहिला प्रयोग आहे. या नाट्यप्रयोगात 700 कलाकार सहभागी होणार आहेत, तर हत्ती, घोडे, उंट, बैलगाडी असा लवाजमा थेट रंगमंचावर पाहायला मिळणार आहे. शिवकाळातील अनेक प्रसंग या निमित्तानं भव्य रंगमंचावर दाखवले जाणार आहेत. यात शिवराज्याभिषेक, अफजल खान वध याचा समावेश आहे. या नाट्यप्रयोगात काही स्थानिक कलाकारांना सुद्धा संधी देण्यात आली आहे. भव्य रंगमंचाची तयारी सध्या कुडाळ डेपोच्या मैदानावर सुरू आहे. सुमारे 50,000 प्रेक्षक पहिल्या दिवशी या नाट्यप्रयोगाचा लाभ घेतील अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. यासाठी मुंबई गोवा महामार्गाच्या पलीकडच्या ग्राउंडवर वाहनांची पार्किंग व्यवस्था करण्यात आली आहे, तर VIP गाड्यांची पार्किंग व्यवस्था कुडाळ डेपोमध्ये करण्यात आली आहे. विशाल सेवा फाउंडेशनचे अध्यक्ष विशाल परब हे स्वतः आणि भाजपची टीम तसेच सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मेहनत घेत आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यात 1 लाख प्रवेशिका सध्या वितरित करण्यात आल्या आहेत. ज्यांना प्रवेशिका हव्या असतील त्यांनी भाजप कार्यालय, भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी व नेत्यांकडे संपर्क साधावा. तसेच विशाल सेवा फाउंडेशनच्या कार्यालयातही प्रवेशिका उपलब्ध आहेत अशी माहिती विशाल परब यांनी दिली. या नाट्यप्रयोगाच्या आधी भारतीय जनता पक्षाचे युवा नेते निलेश राणे यांचा वाढदिवस सोहळा साजरा होणार आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.